काजलचा चेहरा बघा. आज मी शूट करते. ते आम्ही आमचाच व्हिडिओ बघत बसलो आहे आणि ते ताट ऑलरेडी म्हणजे काम करता करता ऑटोमॅटिक ताट आलेलं आहे आमच्या इकडे मांडीवरती. आणि ताटामध्ये बघा काय काय, भात, पापड, श्रीखंड, भाजी, पालेभाजी, वाटाण्याची भाजी, डाळ, चपाती. आता आम्ही जेवणार आहे, त्यासोबत व्हिडिओ बघणार आहे आणि त्यानंतर चेस खेळणार आहे. पाणी पण आलं आहे, असं ऑटोमॅटिक पाणी आणि जेवण येतो आमच्या इकडे बघा असं. चला आता वरच्या ब्रिजला आपण जाणार आहे. आता गाडी बघा कशी उडीवरती जाते. हा वरती रस्ता गेला स्वर्गात, पण आधी आपल्याला जायचं नाही. कुठे चालला? स्वर्गात. आता मामा आणि मी चाललो ग्रामपंचायतीत थोडा पेपर वर्क करायला. चला बसूया. लोक इथं बघा कल्लू महाराज बसलेले आहेत. इथे संध्याकाळचे 6 वाजायला येतात आहेत. किती छान दिसत ते बघा तुम्ही जरा. आणि आतमध्ये खापरोलीची रेसिपी बनवते. खापरोली म्हणजे काय असतं, गव्हाचं पीठ त्याच्यात साखर टाकून पाणी टाकून आपण डोसासारखं बनवतो. खायला जरासं गोड असतं ते. मी इकडे व्हिडिओ शूटिंग चालू केली आहे. सर्व व्ह्युअर्सला नमस्ते बोल. नमस्ते. कशी आहे तू? मस्त, छान आहे. तू आमचे व्हिडिओ बघते की नाही? मी बघते रोज. व्हिडिओला लाईक करते की नाही? लाईक करते, शेअर पण करते. शेअर कोणाला करते तू? भैयाच्या आईला नवीन मोबाईल वर. अरे वा, अरे वा. सबस्क्राईब पण करून घेतला. सबस्क्राईब पण करून घेतला. हा. असे आपले माणसं असले की लाईक पण करून घेतात आणि जबरदस्ती सबस्क्राईब पण करून घेतात. बरोबर. तुम्ही पण मोबाईल ताईकडे आणला की म्हणजे माझ्यात युट्यूब दिसत नाही. हां, तुम्ही पण करा. सबस्क्रिप्शन फ्री असतो आहे ना. हा. म्हणजे सर्व व्हिडिओ तुम्हाला दर दिवशी दिसणार 4 वाजता. बरोबर 4 वाजता. नमस्ते. आज मी मसूर मेथीची भाजी बनवते. म्हणजे मेथीच्या भाजीमध्ये अख्खे मसूर आणि ते पण भिजवलेले, थोडा थोडा मोड आलेले. केला ना दिष्टा? परत नमस्ते. आज मी मेथी मसूरची परत चुकली पप्पूच्या गडबडीत. हो, नका ना बोलू. हा, ते डिलीट मार. ते करते. नमस्ते. आज मी मसूर मेथीची भाजी बनवते आहे. म्हणजे अख्खे मसूर भिजवलेले, त्याला थोडे थोडे मोड आलेत आहेत. तर जास्त मोड आले ना तरी पण चालेल आणि नाही मोड आले तरी पण चालेल. पण मसूर मेथीची भाजी बनवून बघायची, एकदम छान होते. तशी मी आता तुम्हाला दाखवते मसूर मेथीची भाजी. आपण इन्ग्रेडियंट्स बघूया आधी. हे अख्खे मसूर भिजवलेले आहे, थोडे थोडे त्याला मोड आलेले आहेत. हो. 1 कप घेतले. हे 2 टोमॅटो घेतले बारीक कापून. हे थोडा अर्धा चमचा जिरं, आपल्याला अर्धा चमचा मिरची पावडर, गरम मसाला अर्धा चमचा आणि पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आणि हे आपलं मेन साहित्य, आलं लसूणची पेस्ट 1 चमचा, ही 4-5 हिरवी मिरची घेतली आहे. म्हणजे आपल्याला जसं तिखट पाहिजे असेल ना तसं आपण घ्यायचं, समजलं ना. हां. इथे 2 मोठे कांदे घेतले आणि आपलं ओलं खोबरं अर्धा वाटी. आणि ही आपली मेथी, जाडी ओलं खोबरंच मेथी. वापरायचं ना? ओलं खोबरंच वापरायचं, त्याच्यामुळे भाजी कशी छान होते. आता मी ते तेल तापायला ठेवलेलं आहे. कढईमध्ये तेल. पहिलं त्याच्यामध्ये जिरं टाकते. जिरं चांगलं तडतडलं ना मग त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. ओल्या भाजीमध्ये आहे ना कांदा, हिरवी मिरची हे आपलं कसं जास्त टाकायचं. कांदा जास्त टाकल्यामुळे भाजी आहे ना चांगली चविष्ट बनते. हो. आणि पालेभाजीमध्ये कांदा चांगला टाकायचा, जरा जास्त. हा, कांदा जास्तच टाकायचा. हो. आता किती वेळ परतवायचं? कांदा जरा थोडा फ्राय करू द्यायचा, म्हणजे एकदम लाल नाही होऊ द्यायचा, शिजवायचा कांदा. अच्छा. हा, फुल गॅसवर.
तू खातेस मेथीची भाजी? हो, पण अशा प्रकारे नाही खाल्ली कधी. अशी नाही ना, खोबरं नाही. वगैरे टाकून. नाही. आता याच्यामध्ये मिरची टाकायची. कांदा फ्राय होतो ना तेव्हा मिरची मी छोटी छोटी मिरची होती, त्याचे असे 2 भाग केलेले आहेत, हं. चिरून घेतले आहे. बारीक कापले तरी चालतील का? बारीक कापले तरी चालतील. अच्छा. बारीक कापतात माहिती आहे ना, तुकडे हो, करतात. हो. कारण मोठी का कापायची, कोण कोण आपलं मिरची तोंडात येते म्हणून ते काढून टाकतात हा, ना. हा, बरोबर. छोटी मुलं असतात, त्यांना तिखट लागतो. अशी मोठी मिरची ठेवली तर काढता येतात. हो. आता इथे आपला कांदा फ्राय होतोय चांगला. तर आता काय करायचं माहिती आहे का, हे मसूर टाकायचे. अच्छा. हा, आणि मसूर कसे भिजलेले आहे आणि ते शिजतात पण लवकर. जशी आपली डाळ शिजते ना, हा. मसूरची डाळ पटकन शिजते, हो. तसेच मसूर पण शिजतात. अच्छा. हा, तसंच त्याच्यामध्ये भाजी टाकायची. आता भाजी आपल्याला जास्त वाटते ना, हो. आणि शिजल्यावर कमी होईल. आवाज येतोय सरसर. जरा अशी ढवळल्यासारखी करायची. आता याच्यावरती आहे ना 2 मिनिटासाठी झाकण मारायचं. 2 न्यू मिनिटं. स्टाईलचं झाकण. हा, बघा झाकण किती आपलं मस्त आहे ना. पण तेच ताट आपण जेवायला घ्यायचं, हो. घासायची टेन्शन तेवढी नाही. तेवढी भाजी, वरण हा. भात. आता इथे आपली 2 मिनिटं झाली आहे. आता झाकण काढायचं. झाकण काढताना हळूच काढायचं, कारण वाफ आहे ना, बोटाला बोटाला येऊ लागेल. द्यायची नाही. हा, हो. तर वाफेने हात भाजतो माहितीये ना, हो. बोटानं आपल्या हो. हात वाफ लागते. माझ्या बरंच वेळ झाला असं. आता मी काय करते माहिती आहे, एकदा ढवळून घेणार आहे. पण आधी मी आता ढवळली नाही ना, आता ढवळली नाही आहे झाकण नाही. काढल्यावर. हो. आता मी त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकते. हम्म. पहिली मी का टाकली नाही माहिती आहे, ती चरचरते ना, मग सगळं तेल हा. उडतो. हा, हा. हे टोमॅटो आणि मसाले बघा काय काय घेतले ते दाखवले ना. हो, दाखवलं. आणि हे खोबरं, आपलं चवीपुरतं मीठ पण आताच टाकून घेते. आता भाजी आपली आली आहे ना, आटली आहे भाजी बघ. हो. भाजी दाखव, आटली. हो, आटली. आता आपण मीठ टाकायचं. आता चांगली ढवळून घ्यायची. किती भाजी होती, कढई भरली होती ना, हो, आता एकदम हे झालं आता ना? एकदम कमी कमी झाली. झाली. आणि भाजी कशी कोवळी भाजी आहे. हो, बारीक पानाची होती ना ही हा. मेथी. साधारण किती वेळ लागतो भाजी व्हायला? 10-15 मिनिटं लागतात. हम्म. पाणी अजिबात वापरायचं नाही. हम्म. तू कधी मसूर मेथीची भाजी ऐकलीस? नाही, आता तू पहिल्यांदा खाऊन- खाणार आहे. हा, आता खाऊन पण बघशील. अशी चांगली ढवळून घ्यायची मिक्स करून. पाणी अजिबात टाकलेलं नाही ना आपण, हो, आणि त्याला- टाकायचं पण नाही. त्यालाच पाणी सुटतं ना? त्यालाच पाणी सुटतो, टोमॅटोला सुटतं पाणी. हा, हा. अशी चांगली ढवळून घ्यायची बघ. घेतली. हो. आता आपण याच्यावरती ना 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं, पण पहिलं मी 3 मिनिटासाठी ठेवते. हम्म. हा? बरं. तसं स्लो आता गॅसवर 5 की मिनिटात- फास्ट हा, गॅसवर? 3 मिनिटं आपण फास्ट ठेवायचं, कारण ते शिजायचं आहे ना. बरोबर. हा, असंच आहे. 3 मिनिटं फास्ट ठेवूया. तोपर्यंत आपण काय करायचं माहितीये का, काय? हे सर्व किचनवरची भांडी आहे ना, आवरायचं. ती घासून काढायची. आवरायचं म्हणजे घासायची. हो. हा, त्यात चला. आपण भांडी घासूया हो, दोघींनी 3 पण. मिनिटानंतर भेटूया. हा, टाटा. बाय बाय. भाजी नाही झाली आहे. आता आपली इथे 3 मिनिटं झालेली आहे. आता आपली भाजी बघूया. सावकाश. आता भाजी बघ, शिजली ना? आहे ना. शिजली. हा, शिजली. आता 3 मिनिटात भाजी शिजली, पण 2 मिनिटं अजून राहिलीच आहे. हो, स्लो कारण कशाला गॅसवर ती माहिती आहे ठेवायची ना? का, जरा चांगली तरसवायला द्यायची. पाणी आटलं पाहिजे पूर्ण. हा. तर ती भाजी आहे ना 2 दिवस पण राहील तुझी, खराब नाही होणार. आता चांगली ढवळून घेते आणि आता 2 मिनिटासाठी झाकण ठेवते. आणि आता झाकण कसं मारते माहिती आहे का, मीडियम गॅसवर आता 2 मिनिटांसाठी झाकायचं ना? 2 मिनिटासाठी. मग आपली भाजी रेडी होईल. स्लो गॅसवर. 2 मिनिटं झाले की भाजी रेडी. रेडी. आणि आपण जेवायला रेडी. जेवायला रेडी. तू काय खाणार आज, चपाती भाजी खाणार का भात भाजी खाणार? चपाती भाजी. चपाती भाजी खाणार. हो का, भात भाजी खाऊ का? आज काजलचा चेहरा बघा. आज मी शूट करते. आमचे शेट जरा बिझी आहेत. शेट बिजी आहेत का धनी बिजी आहेत? दोन्ही. आता इथे आपली 2 मिनिटं झाली आहेत ना. हो, पहिली 3, आता 2. 5 मिनिटं 5 झाली. मिनिटं. आता आपण बघूया भाजी झाली का.
आता एकदम मस्त बघ. तुला वाटलं होतं ना आता कोरडी खाली झाली ना. करपेल विरपेल असं वाटलं होतं ना, पण बघ मी तुला खाली घेऊन दाखवते. आता कोरडी झाली भाजी पूर्ण ना? एकदम झाली बघ. खाली लागली आहे का बघ. नाही बिलकुल नाही. आहे ना, हो बिलकुल नाही लागली. बिलकुल नाही लागली. म्हणून 5 मिनिटं बरोबर ठेवली ना बरोबर आपण. 5 मिनिटं. पहिली कशी भाजी टाकली तेव्हा 2 मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं की भाजी आळायला पाहिजे हो. म्हणून, आहे ना. ती 2 मिनिटं, ही 3 मिनिटं आणि ही 2 मिनिटं. किती झाली? किती मिनिटात भाजी शिजली? आधीची किती? आधी 2 आधीची मिनिटं, 2, 3, 4, 5 आणि नंतर 2, 7 7 मिनिटात भाजी तयार. तयार. आता तू भाजी टेस्ट करून दाखव. हो मी आता टेस्टिंग करते भाजी. बघू तरी कशी बनली आहे. गरम असेल. खूप मस्त आहे. छान झाले ना. छान तू अशी झाली. खाल्ली होती भाजी? नाही खूप छान झाली. चपाती सोबत तर आणखीन चांगली लागेल. हा, चपाती सोबत भाकरी सोबत आहे ना. आणि हे मसूर टाकलेत ना हा, त्याची पण चव येते. ती मेथीची भाजी छान अशी लागते. वाटतच नाही ना. हा. मस्त आहे, एकदम छान झाली. नक्की सगळ्यांनी ट्राय करा. आता आपली भाजी तयार झालेली आहे. एकदम मस्त झाली आहे. आणि भाजी कसली आहे? मसूर मसूर मेथी. मेथी. एकदम छान झाली आहे. अशी तुम्ही पण करा. हो मस्त. आता बाजारात मेथी भरपूर यायला लागली आहे ना. हो भरपूर येते. आणि अशीच करून पण आपल्याला खायला कंटाळा येतो ना रोज रोज. हो कांदा अशी वेगवेगळी मिरची तेच. पद्धत. हो हा, वेगळी पद्धत जरा काहीतरी हो म्हणून अशी करून बघा. मस्त छान सगळ्यांनी झाली. ट्राय करा. आपल्या रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटी वाजवा. घंटी वाजवा. घंटी वाजवा, सर्वांनी वाजवा. खापरोले खायला या आता सर्वांनी. सर्वांनी कापरवले खायला या आमच्या बाय इकडे. बाय बाय. बाय बाय. आमचा शॉर्ट कॉल असतो कधी पण थपतो लगेच. जास्त नसतं. जास्त नसतो. बाय बाय. काय आहे? हे खाऊन बघ आमच्या खापरवली ना. खापरवली. खापरवली. काय बोलली तू? खापरवली. तू स्टेशनचं नाव घेतलं कोणतं तरी. आम्ही सगळीकडे वली. कणकवली. हा काय अश्मित बनवतो काय? तू आला घेऊन गेला. मस्त आवडलं? छान आहे. स्वीट आहे. हा स्वीटच असं खापरवली. छान आहे. गव्हाच्या पिठामध्ये साखर टाकायचं, पाणी टाकायचं आणि डोसासारखं सोडायचं आणि मीठ पण टाकायचं थोडंसं. आता तुम्ही बघितलं ते खापरवले प्लेन आणि त्यालाच तुम्ही डायरेक्ट पीठ तेलामध्ये डीप फ्राय सुद्धा करू शकता. ते असं होतं बघा. तू लावला काजल? चला चला. 2 मिनिटं. काय चला येतो. आहे मस्त. मामा बसलेत आपले. आता इकडून शॉर्टकट नाही. मामा चला. चला बाय. थँक्यू. फोन करतो रात्री कुठले. चला बाय. स्टेप्स कसे वाटतात? ते मस्त ना. हे मस्त आहे. टोटल गाव. तो रस्ता जरा हे आहे ना. हा तिकडचा ना तो. स्टेप्सच नाही. हे कधी स्टेप्स आहे पण इकडून ना पावसातून जरा भीती वाटते. कारण हे स्लिपरी होतात ना पावसातून. हे बघ कसे का मॅडमने घेतल्या हातातून. नाश्त्यामध्ये आपण काय खाल्लं काजल? खापरवली. खापरवली. खापरवली शॅलो फ्राय आपण तव्यावर करू शकतो किंवा डीप फ्राय आपण करू शकतो. गाडी कुठे बा आपली? लेफ्टला आहे. लेफ्टला लोडिंग करा गाडीमध्ये. हे चांगली ना आपली गाडी. हां आता तुला बसायचं नाही इकडून कारण आपला रस्ता हा आहे बघ. खडबुडी रस्ता आहे सर्व. वॉकिंग यायला लागेल तुला काजल. येशील ना? ते गाडी जरा पुढे घेऊन चालले. रस्ता बरोबर नाही ना. मी बसू नाही शकत पाठी. चालवता नाही येणार. हे बघा रस्ते कसे. हा बघा कसा उतार आहे. आणि ते तिथे हाय करताय. येते येते. पूल बघ. पूल पाणी कसं आहे बघ. इतकं पाणी नाही ना. मस्त वाटतंय ना. शांतपणे बर्ड्स आवाज ऐका इकडे. हो चला चला बसा. जाऊया.
पोचलेलो आहे. आत्याच्या घरातून आलेलो आहे आणि मग फिरून पण आलेलो आहे. आता हातपाय धुऊया जरा. काय ते आमचे बुबू पण इकडे तिकडे वेट करतात आहे मस्तपैकी. आता इथे बघा आमच्या बुबूंना बिस्किट दिलेलं आहे. चला खाली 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 खाली. आता तू काय करते देवपूजा? बत्ती लावते, बत्ती लावून घ्या. संध्याकाळ झाली ना. संध्याकाळ झाली.